नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। महायुतीत काही लोक गडबड करायच्या प्रयत्नात आमदार निलेश राणेंचं गंभीर विधान। निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावरच शिवसेना पुढे जाणार, विनायक राऊत यांचा विश्वास। आणि मंगेश लोके उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपात गेले, स्वप्नील रावराणे यांचा आरोप। आता पाहूया सविस्तर बातम्या। मतमोजणी व अंगणेवाडी जत्रा एकाच दिवशी असल्यानं नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांनी केलं आहे। नमस्कार, मी मोहन दहीकर, पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग जिल्हा। येत्या काही दिवसातच आपण लोकशाहीच्या उत्सवाला सामोरं जात आहोत। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांपैकी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका 7 फेब्रुवारी रोजी येऊ घातल्या आहेत। त्याच पद्धतीने 9 फेब्रुवारीला संपूर्ण निवडणुकांची मतमोजणी होणार आहे आणि याच कालावधीमध्ये म्हणजे 9 तारखेला आपल्या आराध्य दैवत श्री देवी भराडी मातेचे वार्षिक जत्रोत्सव देखील आहे। अशा वेळेला निवडणुकांमधली कायदा व सुव्यवस्था तसेच या जत्रेकरिता मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता कायदा व सुव्यवस्था राखणे, गर्दी नियंत्रण ठेवणे, संरक्षित व्यक्तींना सुरक्षा देणे आणि एकंदरच दोन्ही उत्सव सुरळीत पार पाडण्याच्या दृष्टीनं पोलीस विभाग अतिशय सतर्क आहे, सक्षम आहे। या दृष्टीनं वेगवेगळे दिशानिर्देश देखील दिले गेलेले आहेत। माझी सर्वसामान्य सिंधुदुर्गवासियांना तसेच येणाऱ्या भाविकांना विनंती असेल की आपण कृपया शासनाकडून किंवा प्रशासनाकडून जे काही दिशानिर्देश दिले जातात रस्ता वाहतुकीसंदर्भात, गर्दी नियंत्रणासंदर्भात किंवा इतर सर्व खबरदारी संदर्भात त्या सर्वाचं पालन करावं। काही अफवा असल्यास त्या कृपया अफवांवर विश्वास ठेवू नका। पोलीस नियंत्रण कक्षाला आपण कॉल करू शकता, खात्री करू शकता आणि प्रशासनाला सहकार्य करून आपण हा वार्षिक जत्रोत्सव सुरळीत पार पाडू शकतो। धन्यवाद। मतमोजणी आणि अंगणेवाडी जत्रा एकाच दिवशी असल्यानं नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केलं आहे। नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग। राज्य निवडणूक आयोगाच्या सुधारित सूचनांनुसार दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत। त्याचप्रमाणे दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी या मतदानाची मतमोजणी होणार आहे। त्याच दिवशी कोकणातील आपल्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अंगणेवाडी येथील श्री भराडी देवीचा मोठा जत्रोत्सव देखील असणार आहे। दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी मतमोजणी आणि श्री भराडी देवीची जत्रा या दोन्ही एकाच दिवशी येत असल्यामुळे एक मोठ्या प्रकारची गर्दी जिल्ह्यामध्ये होणार आहे। त्याकरिता सिंधुदुर्ग जिल्हा तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याबाहेरील नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावे। आम्ही वेळोवेळी दिलेल्या निर्देशांचे पालन करावे आणि कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा येणार नाही अशा पद्धतीने आपण पालन करावे अशी जिल्हा प्रशासनाकडून मी विनंती करते। धन्यवाद। शिरगाव जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीचा प्रचार वेग पकडताना दिसतोय। महायुतीचे उमेदवार देवदत्त कदम यांच्या प्रचारासाठी माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव थेट मैदानात उतरले आहेत। देवगड तालुक्यातील शिरगाव जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीचे अधिकृत उमेदवार देवदत्त कदम यांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय। उळीवंडेसह विविध गावांमध्ये प्रचार फेरीत सहभागी होत माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव यांनी मतदारसंघाशी थेट संवाद साधला। मागील टर्ममध्ये मतदारसंघातील अनेक विकास कामे मार्गी लावण्याचा मी प्रयत्न केला, मात्र सत्तेत असलेल्या भाजपनं ती अडवण्याचं काम केलं असा आरोप ठाकरे शिवसेनेच्या लोरे जिल्हा परिषदेच्या उमेदवार दिव्या पाचकुडे यांनी केला आहे। काय म्हणाल्या पाचकुडे पाहूयात। पंचायत समिती
प्रथम मी धन्यवाद देते की माझ्या पक्षाकडून मला उमेदवारी अर्ज दुसऱ्यांदा सादर केली. त्याच्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांचा आभारी आहे. त्यांच्या मागणीनुसार मला प्रतिसाद मिळाला आणि त्याच्यानुसार मी काम चालू केले. आता दुसऱ्यांदा उमेदवारी मिळाली म्हणजे मी तिथे अनुभवी आहे किंवा हे सगळं परफेक्ट आहे अशाबद्दल मी काही बोलत नाही. कारण 17 ते 22 हा टर्म जो होता तो 17 ते 19 पर्यंत आम्हाला शिकण्यासाठी 17 ते 18 पर्यंत आम्हाला झेडपीचं सगळं नॉलेज येईपर्यंत पिरियड गेला. त्याच्यानंतर 19च्या दीड वर्षामध्ये आम्ही जो काही आम्हाला स्वनिधी मिळाला किंवा जे काही फंड मिळाले तो पुरेपूर आम्ही 12 गावातनं डिवाइड करून देण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सर्वच लोकांना माहिती आहे की कोरोनाचा पिरियड आला. तर त्या कोरोनाच्या पिरियडमध्ये मी स्वतः उद्ध्वस्त झाले. माझा घर कुटुंब स्वतः पणाला लावलेलं होतं. तरी सुद्धा माझा नवरा तिथे कोरोनाच्या पिरियडमध्ये काम चालू असताना त्यांना वीरगती आली. त्याच्यानंतर सुद्धा मी तिथे थांबले नाहीत. मी लगेचच 6 महिन्यानंतर की माझा नाही बाबा मतदारसंघाचा मला निवडून आले आहे त्याच्यामुळे मला काम करण्याचा अनुभव आलेला होता. तरी सुद्धा मी तिथे थांबले नाही आणि त्याच्यानंतर मी काम चालू केलं. तर बघते तर बरेचसे समस्या मला जाणवल्या आणि त्याच्यानंतर मला जेव्हा अनुभव आला आम्ही काम करण्यासाठी इच्छुक झालो तर आमचा पिरियड तिथे 22 मध्ये संपला. त्याच्यानंतर 4 वर्ष प्रशासक म्हणून चालू होतं जिल्हा परिषद मध्ये. विरोधक म्हणण्यापेक्षा आता ते सगळेच सत्ताधारी तिथेच होते. भाजपची सत्ता असल्यामुळे त्यांना काय काम करायला कुठे अडचणच नव्हती. कारण त्यांच्याकडे सगळी सत्ता आहे. त्यांचे सरपंच त्यांची सगळे जिल्हा परिषद त्यांची होती. तर त्यांनी काम करायला पाहिजे होतं की आम्हाला विचारायचं. त्यांनी काम तर त्यांच्याकडूनच आम्हाला मिळत होतं ना. जिल्हा परिषद असल्यामुळे अध्यक्ष असल्यामुळे तिथे अडवली जात होती कामं आम्हाला. विरोधकांची कामं तिथे अडवण्याची कामं ही भाजप सरकारने केलेली आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही सरकारवर दोष देत नाही पण सांगण्याचा तात्पर्य एवढा आहे की लोकांचे आम्ही वैयक्तिक कामं प्रश्न सोडवण्याचा पण आम्ही प्रयत्न केलेला आहे. लोकांच्या घराघरात पोहोचण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या समस्या जाणून घेतला. आता सुद्धा आम्ही मतदारसंघात फिरत असताना काही लोक आम्हाला प्रत्यक्षात येऊन सांगतात की तुम्ही मागील टर्म मध्ये जी आश्वासनं देत होतात त्याचा आम्ही आमचे जे तालुका प्रमुख होते त्यांच्यापर्यंत आम्ही ते म्हणजे सोडवण्याचा त्यांच्याकडे प्रयत्न चालू होता. परंतु ती कामं आमच्यापर्यंत आलीच नाहीत आणि त्याच्यामुळे आम्हाला काम करण्याची संधी कुठे मिळालीच नाही. आता जिथे आम्हाला इथे संधी मिळाली तर आम्ही असं स्वतःहून उतरलोय, झोकून देतोय की आम्हाला खरंच तळमळीने काम करायचंय. काही वैयक्तिक प्रश्न आहेत ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न नक्की करू. आता निवडून आल्यावरती जो रोजगारीचा विषय आहे तो एक भयंकर विषय आहे. लोकांना जिल्हा बँक म्हणा किंवा कुठल्या याच्या मार्फत बचत गटांमार्फत जे लोकांना व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन करत नाहीत परंतु त्यांना लोन घेण्यासाठी खूप प्रयत्न चालू आहेत. तर ती हुकुमशाही आणि दांडगेशाही. रस्ते पाणी हे गटारे काय होतच राहतील त्याच्यासाठी फंड असतोच. आणि त्याच्यानंतर जो विषय आहे जो लोकांची संजय गांधीच्या पेन्शन बद्दल किंवा त्यांच्या ज्या अपंगांच्या पेन्शन असतात त्यांच्या ज्या वैयक्तिक अडीअडचणी असतात कोणाचं रेशन कार्ड असतं त्यांच्यापर्यंत कोण पोचलेलंच नाही. त्यांच्यापर्यंत पोचण्यापेक्षा भाजप सरकारला किंवा आमच्या ज्या सत्ताधारी आहेत त्यांना काही वैयक्तिक प्रश्नांची जाणीवच नाही असं मी म्हणते. मतदारांना मला पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी पुन्हा एकदा झोकून उतरली आहे. आता मला माझं मतदार राजा हाच माझा संसार आणि माझा हे सगळं माझं सर्वस्व आहे. त्याच्यासाठी मी स्वतःहून इथे मतदारसंघात प्रत्येकाच्या घरापर्यंत शेवटच्या घरापर्यंत जाण्याचा प्रयत्न करीन. आणि त्यांना मी एकच विनंती करते, मला पुन्हा रुपी संधी मिळाली. आज 9 वर्षानंतर जिल्हा परिषद मध्ये लेडीज परत आरक्षण वरती मला संधी मिळाली आहे. तर मी राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी इथे उतरली आहे. तर मला तुम्ही संधी द्या. शिवसेनेच्या जोरावर मोठे झालेले मंगेश लोके उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपात गेले. त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांना कधी मोठं केलं नाही. आम्ही निष्ठावंत पक्षाशी प्रामाणिक राहिलो. आम्ही उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी अनेक आमिषं आली मात्र त्याला आम्ही बळी पडलो नाही असा गौप्यस्फोट ठाकरे शिवसेनेचे खंबाळे पंचायत समितीचे उमेदवार स्वप्नील रावराणेंनी केलाय. काय म्हणाले रावराणे पाहूयात. सर्वप्रथम मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे व माझे वरिष्ठ नेते आहेत माझे सहकारी आहेत त्यांचे मी आभार व्यक्त करतो. कारण एकनिष्ठ राहिलेल्याचा आज त्यांनी मला जो सन्मान दिला आहे मला जे तिकीट देऊन तिकीट दिले आहे त्याच्यामुळे मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
तसं पाहाल तर जे आमचे तालुका प्रमुख होते त्यांनी तिथे प्रवेश केल्यानंतर त्या ॲक्च्युली त्यांनी जो प्रवेश केला तो तिकीटसाठीच केलेला आहे आणि आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते हे कायम त्यांच्या पाठीशी असतेवेळी देखील त्यांनी आम्हाला त्यांच्या मागेच ठेवलेलं आहे. कधी पुढे येण्याचा पुढे येण्याचा कधी चान्सच दिलेला नाही आहे. आता ते गेल्यामुळे जे आमचे आता कार्यकर्ते आमचा कोण तसा नेता पाठीशी नसतेवेळी पण आम्ही जे ठामपणे उभं राहिलो आहोत, भरपूर अशी आम्हाला जे उमेदवार आता टिकून आहेत त्यांना भरपूर अशी मोठ्या प्रमाणामध्ये आमिष दाखवण्यात आली. साम दाम दंडभेद सर्व प्रकारचे प्रयत्न झाले. त्यातून आम्ही टिकून आज हा प्रचार चालू आहे. लोकांचा पण चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. त्यामुळे आम्ही सर्व जनतेचे पण आभारी आहोत. जर आम्हाला पुढे चान्स जर मिळाला किंवा पुढे आम्हाला जर निवडून दिलं जनतेने तर निश्चितच आम्ही सर्व जे आमच्या प्रयत्नाने जे काही त्यांचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आता तुम्ही प्रचारादरम्यान फिरताय मतदारसंघात, कोणकोणते प्रश्न प्रकर्षाने जाणवले आहेत, लोकांनी आपल्यासमोर मांडले आहेत? पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत आणि जी कामं चालली आहेत ती अत्यंत निकृष्ट दर्जाची चालली आहेत. कारण मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार या ठिकाणी होताना दिसतोय. सर्व ठेकेदार आहेत ते त्यांच्यावर तर कोणाचा वचक राहिलेला नाही आहे. एकाच बाजूने सर्व हे असल्यामुळे सत्ता असल्यामुळे कोणाचं तिथे ऐकलं जात नाही आहे आणि दडपशाहीने सर्व कामे चालू आहेत. तुमच्या समोर आता उमेदवार असलेले हे तुमचे जुने सहकारी आहेत, ते म्हणतात की विजयाची हॅट्रिक आपण पूर्ण करणार. काय वाटतंय याबद्दल? ती आता जनताच त्यांना उत्तर देईल. हॅट्रिक करतात की परत जाग्यावर बसवते जनता आता तशी काय सुज्ञ आहे. जनतेला सर्व समजत आहे. तुम्ही मागील 10 ते 15 वर्षामध्ये काय कामं केली, काय नाही केली ते जनतेला सर्व माहिती आहे. त्यामुळे जनतेच्या दरबारात आम्ही उतरलेलो आहोत. जनताच काय तो निर्णय याच्यावरती तुम्हाला देईल. या मतदारसंघात फिरताना खरोखरच या भागाचा विकास झाला आहे का, काय जाणवतंय? विकास तर कुठे झालेला दिसत नाहीये. थोड्याफार प्रमाणात झालाय, पण तो पण असा निकृष्ट दर्जामध्ये झालेला आहे. असा मोठ्या प्रमाणामध्ये असा कुठे विकास झालेला कुठच्याच विभागामध्ये तसा दिसत नाहीये. काय वाटतंय विजयाबद्दल? कितीच्या मताधिक्याने आपण विजयी व्हाल? आता आम्ही या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच मी उतरलेलो आहेत. मॅडम आहेत त्या दुसऱ्यांदा उतरलेल्या आहेत. कोरोना काळामध्ये त्यांना पण काही काम करण्याची संधी मिळाली नाही. तर आम्ही जनतेला असं आवाहन करतोय की यापुढे आम्हाला एक संधी द्या. त्याचं आम्ही सोनं करण्याचा प्रयत्न करू. तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही आमच्या तऱ्हेने मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. सावंतवाडी तालुक्यातील शिवसेना उभाटाचे कलंबिस पंचायत समितीचे उपविभाग प्रमुख विर्ले गावचे सुपुत्र दिलीप राऊळ यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी उभाटा सेनेतील युवासेना शाखा प्रमुख, माजी शाखा प्रमुख, सोसायटी संचालक अशा अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केला. पालकमंत्री नितेश राणे यांनी सर्वांचं स्वागत केलं आहे. यावेळी त्यांच्या समवेत पक्षप्रवेश केलेल्यांमध्ये विठ्ठल राऊळ, माजी पोलीस पाटील अरुण लिंगवत, विर्ले शाखा प्रमुख अविनाश राऊळ, संजय राऊळ, सीताराम राऊळ, मनोज राऊळ, प्रमोद चव्हाण, सत्यवान लिंगवत, हरी लिंगवत, पंढरी बिडिये, अक्का राऊळ, दीपक राऊळ, तानाजी राऊळ, अजिज राऊळ, तुकाराम नाईक, विजय राऊळ, चिन्मय जडिये, बाळकृष्ण घाडी, महादेव राऊळ, नंदू राऊळ, धीरज राऊळ, शैलेश राऊळ, मुन्ना राऊळ, दीप्ती राऊळ, दर्शना राऊळ, शिवानी राऊळ, दिलीप शेट्टी, दत्तात्रय राऊळ, शशिकांत राऊळ, अक्षय राऊळ अशा असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, आंबोली मंडळ उपाध्यक्ष किरण सावंत, सुभाष राऊळ, आंबोली युवा मोर्चा अध्यक्ष निलेश पास्ते, विर्ले शक्ती केंद्र प्रमुख भगवान राणे, बूथ अध्यक्ष प्रसाद गावडे, गाव कमिटी अध्यक्ष सुनील राऊळ, बूथ प्रमुख राजेंद्र राणे, कलमिस्त उपसरपंच सुरेश पास्ते, प्रल्हाद तावडे, महेश सावंत, बूथ अध्यक्ष नामदेव पास्ते, पोवळी बूथ अध्यक्ष सागर सावंत आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. भिरवंडे गावचा विकास संदेश उर्फ गोट्या सावंत यांनी केलाय. याचाच फायदा आम्हाला होईल असं भाजप उमेदवार मनोज रावराणे आणि बबलू सावंत यांनी सांगितलंय. भारतीय जनता पार्टीचा भारत माता की दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
हरकुळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदसाठी मनोज रावराणे आणि पंचायत समितीसाठी बघितलं तर बबलू सावंत यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सतत 2 ते 3 दिवस सतत त्यांचा प्रचार सुरू आहे. एकंदरीत काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे हे जाणून घेणार आहोत. कारण मनोज रावराणे हे आधी देखील या जिल्हा म्हणजे पंचायत समिती सभापती राहिलेले आहेत आणि आता दुसरी संधी त्यांना मिळते या जिल्हा परिषद उमेदवारीसाठी. काय नेमकं सांगाल, काय प्रतिसाद मिळतो या मतदारसंघामध्ये प्रचार करताना? आमच्या ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये राणेसाहेबांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे, भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे आणि कार्यकर्त्यांची एक चांगली म्हणजे अनुभवी कार्यकर्त्यांची चांगली टीम ही ग्रास रूटपर्यंत असल्यामुळे मला त्या ठिकाणी प्रचाराचा फायदा होतोय. आणि तसं बघितलं तर प्रत्येक गावामध्ये आम्ही घर टू घर जाण्याचं, प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक मतदाराला भेटण्याचं आम्ही प्रयत्न करतोय आणि खरोखरच आम्हाला चांगलं त्या ठिकाणी साथ मिळते. हरकुळ आणि भिरवंडे या ठिकाणावरून आपण प्रचाराची सुरुवात केली आहे की नेमकं काय कारण असं? नाही असं काय नाही, आम्ही सगळेच मला वाटतं भिरवंडे गावात आम्ही मला वाटतं आज 3रा दिवस आहे, भिरवंडे गावात 2रा दिवस आहे. त्याच्यापूर्वी आम्ही नागव्यातून सुरुवात केलेली, हरकुळ बुद्रुकमधून केलेली, करूळमधून केलेली, असं एक गाव आम्ही सुरुवात करत आता भिरवंडे आज चालू म्हणजे आज मला वाटतं आमचं भिरवंडे गाव संपेल. विरोधी उमेदवार तसा मातब्बर उमेदवार नाहीये, तरी देखील तुम्हाला म्हणजे तुम्ही दारोदारी जाऊन भेट देताय, मतदारांची भेट घेताय, काय वातावरण आहे एकंदरीत? खरंच मला बऱ्याच जणांनी सांगितलं की उमेदवार कोण समोर तसा सक्षम नाही, का फिरतोयस? पण मला ह्या ठिकाणी आदरणीय राणेसाहेब, आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांनी मोठ्या अपेक्षेने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि त्या उमेदवारी मला फक्त माझ्या नावासमोर जिल्हा परिषद सदस्य फक्त नाव लावण्यासाठी नको आहे, तर मला ह्या जनतेचं ज्यांनी माझ्यावर जे विश्वास टाकणार आहेत त्या लोकांना समजून घेण्यासाठी, तिथल्या लोकांच्या प्रत्येक मतदाराला भेटण्यासाठी, प्रत्येक कार्यकर्त्याला भेटण्यासाठी मी प्रत्येक घर टू घर फिरतोय. जेणेकरून मला इथल्या समस्या असतील, माझे कार्यकर्ते, मला काही माझे प्रमुख कार्यकर्ते माझ्या ओळखीचे आहेत, पण मतदार काही अनोळखी आहेत, त्यांना मी समजून घेण्याचं काम करतोय. म्हणजे समोर उमेदवार कोण आहे ह्याच्यापेक्षा मला दिलेली जबाबदारी ह्या माझ्या मतदारसंघामध्ये मला इथे सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या मतदारांना जाणून घ्यायचं आणि त्यांच्या समस्या जाणून घेऊन पुढील 5 वर्ष त्यांची सेवा करायची आहे. त्यासाठी मी घर टू घर फिरतोय. म्हणजे निश्चितच पक्षवाढीसाठी देखील आपण हे प्रयत्न सुरू आहेत. नक्कीच पक्ष संघटना वाढीसाठी आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना 5 वर्षात न्याय देण्यासाठी, म्हणजे असं कुठल्याही कार्यकर्त्याला वाटतं नाही की मनोज रावराणेला नितेशजी राणेसाहेब यांनी जी संधी दिली आहे ती संधी कुठेतरी दिलेली, त्यांना दिलेले फुकट जाता नाही याची मी पूर्णतः त्याची मी काळजी घेणार आहे. आणि येत्या पुढच्या 5 वर्षात ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना समवेत घेऊन राहिलेले जे काही उर्वरित प्रश्न असतील, विकासात्मक असतील, काही बाकी इतर असतील, ते सोडवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. पालकमंत्र्यांच्या माध्यमातून विकास कामं देखील झालेली आहेत. काय नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत, ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आहेत? नक्कीच ह्या ठिकाणी तुम्ही तसं बघितलात तर नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथे आमचे संदेशजी गोट्या सावंत हे सुद्धा या ठिकाणी 5 वर्षे संघटना वाढीसाठी काम करत होते. त्यांच्या माध्यमातून बरीचशी या ठिकाणी कामं त्या ठिकाणी झालेली आहेत आणि त्याचाच फायदा मला ह्या इलेक्शनला होणार आहेत. तुम्हाला माहिती आहे की काही ठिकाणी 100% कधी विकास काम पूर्ण होत नाहीत, काही ठिकाणी शिल्लक असतात, ते सुद्धा आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि येत्या 5 वर्षात आम्ही ते पूर्णतः नेण्याचा प्रयत्न करू. निश्चितच बबलू सावंत तुम्ही देखील गेल्या वेळी निवडणूक उभी होता, काही मतांनी फरक पडलेला होता आणि पुन्हा या संधी मिळाली आहे, राणेसाहेब दिली, काय सांगा? खरं तर मी भारतीय जनता पक्षाचे मनापासून आभार व्यक्त करतो की एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, म्हणजे मी असेल किंवा मनोज रावराणे असतील, आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पक्षाने उमेदवारी देऊन आमच्यावर एक मोठी मेहरबानी म्हणतो आम्ही, म्हणजे पक्षाने केलं. कारण सर्वसामान्य कार्यकर्त्याला अशी उमेदवारी, जिल्ह्यामध्ये 50 उमेदवार आणि 100 पंचायत समितीमध्ये आम्ही दोघे येतो, हे आमचं भाग्य आहे. म्हणून आम्ही आमच्या पक्षाचे पहिले आभार व्यक्त करतो आणि पक्षाने दिलेली संधी आम्ही दोघेही नक्कीच, म्हणजे आम्हाला माहीत आहे की पक्षाने टाकलेला विश्वास आम्ही सार्थक केला. बऱ्याच जणांना डावलून तुम्हाला ही संधी मिळाली आहे. शेवटी कार्यकर्ता आहे, प्रत्येक कार्यकर्त्याचं एक थर्मामीटरमध्ये जसं आपण ताप मोजतो तसं एक प्रत्येकाने केलेलं काम मोजलं जातं. आता 19 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम करताना मला संधी मिळाली आहे, हे मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो ना की माझ्या पक्षाचे खरोखर मी आभार. विशेष करून आमचे राणेसाहेब असतील, चव्हाणसाहेब असतील, जटारसाहेब असतील, खासदार राणेसाहेब असतील, या सगळ्यांचेच आभार आहेत. कारण त्यांनी एकमत करून, म्हणजे पालकमंत्री साहेबांनी तर स्पेशल अगदी मग बोलून घेऊन, बाबा मी करतोय हे असं सांगून, त्याच्यामुळे त्या सगळ्यांचे पुनश्च एकदा आम्ही आभार व्यक्त करतोय. जनतेला काय आवाहन करायला? मी या इथल्या हरकुळ खुर्द आणि हरकुळ बुद्रुक दोन्ही म्हणजे संपूर्ण मतदारसंघातील जनतेला एवढंच आम्ही सांगू की मी केलेली 19 वर्षाची जी काय परिश्रम आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये आणि आमच्या मनोज रावराणे साहेबांनी आता चालू आहेत ते प्रयत्न, या सगळ्या प्रयत्नांना यश म्हणून हरकुळमधल्या सर्व मतदारांनी, ग्रामस्थांनी, हितचिंतकांनी आम्हाला कमळ या निशाणीवर बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्यावे, हीच आम्ही या ठिकाणी त्यांना विनंती करतो. निवडून द्यावं असं सांगितलंय. स्थानिक तुम्ही आहात, नेहमी त्यांच्या सोबत असता, काय नेमकी प्रतिक्रिया?
खरं म्हणशात तर भारतीय जनता पार्टीने आपल्याला तरुण उमेदवार दिलेले आहेत, त्याच्यावर त्यांचे धन्यवाद. त्यानंतर आमचे नेते संदेश रुप गोट्या सावंत यांनी गेली 5 वर्ष हा मतदारसंघ चांगल्या पद्धतीने बांधणी केली, म्हणजे संघटना वाढवली. त्यानंतर विकास कामं पाठपुरावा केला, भिवंडे गावामध्ये केलाच, त्याचबरोबर त्यांनी पूर्ण मतदारसंघामध्येही केला. त्याचाही फायदा मनोज रावरान आणि बबलू सावंतांना नक्कीच होणार आहे. पण त्याचबरोबर भिवंडेवासीय भाजप पक्षाच्या आणि या दोन्ही उमेदवारांच्या ठामपणे पाठीशी आहेत. निश्चितच या गावचे जे विकास आहे तो संदेश उर्फ गोट्या सावंत यांनी केला आणि त्याचा फायदा आपल्याला होईल असं मनोज रावराणे आणि बबलू सावंत यांचे सहकारी सांगताना आपल्याला दिसत आहेत. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील पारकर तसंच पंचायत समितीचे उमेदवार अमोल लोके यांच्या प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. देवगडमध्ये प्रचाराची आता रणधुमाळी सुरू झाली आहे. भाजपमध्ये खास करून आपण बघितलं तर या कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपने आता प्रचाराचा धडाका सुरू केलेला आहे. आज आपण पाहतोय की मिडगावमध्ये भाजपचे जे जिल्हा परिषद सदस्य उमेदवार आहेत पारकर साहेब आज प्रचाराची सुरुवात झालेली आहे. आज एक तुम्ही वाडी वस्तीमध्ये फिरताय, काय नेमकी परिस्थिती आहे? सर्वप्रथम नमस्कार करतो. आपले राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे आमचे इथे जिल्ह्याचे सर्व सन्माननीय नारायण राणेसाहेब, त्याचप्रमाणे आमचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष सावंतसाहेब, त्याचप्रमाणे आमचे जिल्हाध्यक्ष प्रमोदजी सावंत, त्याचप्रमाणे आमचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, उदय सामंतसाहेब, निलेशजी राणेसाहेब, या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही हे 2 उमेदवार आज इथे आपल्यासमोर इलेक्शनसाठी उभे आहोत. मी भाजपतर्फे कुणकेश्वर जिल्हा परिषदेसाठी सुनीलभाई पारकर आणि पंचायत समितीसाठी आमचे मित्र अमोलजी लोके यांची निशाणी धनुष्यबाण आहे, माझी निशाणी कमळ आहे. आज प्रत्येक गावात आणि वाडीवाडीत फिरत असताना सगळ्यांच्या लोकांचा चांगला रिस्पॉन्स मिळतोय. भाजपबद्दल लोकांचं जे रिस्पॉन्स आणि शिवसेनेबद्दल जो रिस्पॉन्स आहे तो प्रचंड वाढलेला आहे. कारण गावागावात गल्लीत विकास कामं जी धूमधडाक्यात चालू आहेत. आज तुम्ही इथला रस्ता पूर्ण बघितला, दहिभाव टू तांबलडेकपर्यंत पूर्ण रस्त्याचं काम चालू आहे. तसंच आमचं हेंदळ्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे सगळे दहिभाव असेल, उद्या दहिभावचा ब्रिज चालू आहे 6.5 कोटीचा, त्याच्या पुढे आयतनवर ब्रिज चालू आहे. प्रचंड विकास कामं या सरकारने केलेली आहेत आणि त्याच्या पाठीशी लोक ठाम आहेत. आम्हाला तर उलट लोक सांगतायत की तुम्हाला घरी फिरायची गरज नाही आहे, तरीही आपले कर्तव्य आहे प्रत्येक उमेदवार घरापर्यंत आपण जाणं आणि मतदारापर्यंत जाऊन आपण आज उभे राहिल्याचं सांगणं. लोकांना आमच्या अगोदरच कोण उमेदवार उभे आहेत ते कळालेलं आहे आणि मला वाटतं या लोकांच्या सगळ्यांच्या आणि वरिष्ठांच्या आशीर्वादाप्रमाणे भरघोस मताने आम्ही दोन्ही उमेदवार निवडून येणार याची पूर्ण मला खात्री आहे. आपल्या विरोधात ठाकरे सेनेचे एक उमेदवार आहे, काही ठिकाणी बिनविरोध ठाकरे सेनेचे झाले, पण आपल्या समोर हा उमेदवार थोडासा म्हणजे नवता उमेदवार आहे असं एक म्हणेल. थोडंसं त्याचं कामही दिसतं, काय सांगायचं? असू देत, बघा समोर कोणीही उमेदवार असू देत, नौका असू देत, कुठच्याही पक्षाचा असू देत, आपण त्याला कमी लेखून चालणार नाही. त्याच्यापर्यंत तो प्रयत्न करणार, आमच्यापर्यंत आम्ही प्रयत्न करणार. जे काय असेल ते खेळीमेळीत आम्ही लढत करू, त्याच्याबद्दल कुठचाही वाद नाही. पण 100% विजयाची आपल्याला खात्री देतो. तुम्ही माझी पंचायत समिती सभापती होता, तुमचा मागचा अनुभव या जिल्हा परिषदेमध्ये काम आहे? आजच साहेब मला सारखे ज्यावेळी उमेदवारी डिक्लेअर झाली तेव्हापासूनच सगळ्यांचे फोन येतात. पंचायत समिती अधिकारी वर्ग असेल, अगदी शिपायापासून वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांचे फोन येतात, भाई तुम्ही कशाला फिरताय प्रचाराला. आत्ताही मला ते एक नाव मी आता सांगत नाही, ते वरिष्ठ साहेबांचा फोन आला, भाई तुम्ही फिरू नका, काय गरज नाही, लोकांना माहीत आहे. तरीही आपलं कर्तव्य आहे त्याप्रमाणे आपण लोकांना जाणे, त्यांच्या समस्या जाणून घेणे आणि फ्युचरमध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास कामं असतील, त्यांच्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतात. किती मताधिक्याने विजय होईल असं काय सांगता येत नाही, पण जास्तीत जास्त मताधिक्याने लोक मला निवडून देतील याची खात्री आहे. पंचायत समिती सदस्यासाठी तुम्ही खास ह्या मतदारसंघात होणार, ग्रामपंचायत कारभार आपण पाहिला, तर पंचायत समितीचा कारभार पाहण्याची इच्छा आहे, काय सांगा? लोक माझ्याबरोबर म्हणजे चांगल्या याच्यामध्ये आहेत, माझ्यासोबतच आहेत. मिडगाव गाव माझा तर पूर्ण माझ्याबरोबरच आहे, काही विषय नाही. तांबर्डे काय कातवन आहे, मिठमुंबरीमध्ये माझा स्वतःचा आजोळ आहे, तो पण गावचा. आणि कुणकेश्वर माझा 5 ते गेली 5-10 वर्ष मी तिकडे कार्यरत आहे, त्यामुळे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मला आहे. शिवसेनेच्या काही सीट ह्या एक जिल्हा परिषद सीट ही बिनविरोध झाली आहे, काही पंचायत समिती आहेत, बिनविरोधसाठी काही प्रयत्न सुरू आहेत? आम्ही आमचं लढायची तयारी ठेवलेली आहे, त्यामुळे बिनविरोधसाठी मी वैयक्तिक अमोल लोके म्हणून तर नाही त्याच्यात.
समोर उमेदवार सध्या आहे आणि किती मताधिक्याने तुमचा विजय होईल काय सांगा? विजय होईल 100%. किती मताने होईल सांगता येत नाही, कारण काय घासाघास तर नाही होणार. विजय 100% होईल, चांगल्या मताधिक्याने होईल विजय. निश्चितच हे होते जिल्हा परिषद उमेदवार पारकर आणि हे होते पंचायत समिती उमेदवार लोके यांनी सांगितले विजय आमचा निश्चित आहे. भाजपचा हा जो महायुतीचा बालेकिल्ला आहे त्यामुळे विजय हा आमचा होणारच आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. शिवसेना जिंदाबाद, भारतीय जनता पार्टी जय हो. निष्ठावंत शिवसैनिकांसह मतदारांच्या जोरावर जिंकून येणार असा विश्वास उबाटा शिवसेनेच्या कळसुली जिल्हा परिषदच्या उमेदवार प्राची अमळोस्कर व ओसरगाव पंचायत समितीच्या उमेदवार चंदना राणे यांनी व्यक्त केला आहे. आपण आता आहोत कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघातील बोर्डवे या ठिकाणी. या ठिकाणी उबाटा शिवसेनेतर्फे जोरदार प्रचार राबवला जात आहे. एकीकडे तालुक्यामध्ये उबाटा शिवसेनेतर्फे अनेक उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले दिसले. मात्र कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये उबाटा शिवसेनेचे उमेदवार अक्षरशः सत्ताधारी उमेदवारांशी झुंजताना दिसत आहेत. त्यापैकीच आपल्यासोबत आता आहेत कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघातील जिल्हा परिषदेच्या उमेदवार प्राची आंबडोसकर. मॅडम नमस्कार. नमस्कार. जोरदार प्रचार सुरू आहे, त्याविषयी काय सांगाल? नमस्कार, माझे नाव प्राची रुपेश आंबडोसकर. कळसुली जिल्हा परिषदमधून उमेदवार म्हणून मी उभी राहिली आहे. बोर्डवे गावामध्ये प्रचार करत आहोत आम्ही. आपल्यासोबत आहेत रुपेश आंबडोसकर. रुपेश आंबडोसकर हे वागदे गावचे माजी उपसरपंच देखील आहेत आणि या प्रचार यंत्रणेमध्ये त्यांचा एक महत्त्वाचा वाटा आहे. रुपेश आंबडोसकर हे प्राची आंबडोसकर यांचे पतीसुद्धा आहेत. रुपेशजी, एकंदर कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे? कार्यकर्त्यांच्या बळावर आम्ही कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघ पूर्ण ताकदीनिशी लढवत आहोत. कार्यकर्त्यांच्या एकजुटीवर आमचा आता आज बोर्डेमध्ये प्रचार शुभारंभ झाला. 2 दिवसापूर्वी ओसरगावमध्ये शुभारंभ झाला. ओसरगावचा अर्धा गाव कार्यकर्त्यांनी प्रचार केलेला आहे. तसेच आता कळसुलीत पण सकाळी आम्ही प्रचार शुभारंभ केलेला आहे. कार्यकर्त्यांची एक मनोकामना आहे आणि आम्ही निष्ठावंत जे शिवसैनिक आहेत आणि आमच्या जे ग्रामस्थ आहेत, ज्या आमचे पाठीशी आहेत, त्यांच्या जोरावर आम्ही पूर्णपणे ताकदीने लढू आणि विजय संपन्न करू याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आपल्यासोबत आहेत ओसरगाव पंचायत समितीचे उमेदवार संजना राणे, माफ करा, चंदना राणे. चंदनाजी, एक पहिली गोष्ट म्हणजे अशी की तुम्ही गर्भवती सुद्धा आहात सध्या. प्रचार करताना काही अडथळे येत आहेत, समस्या येत आहेत? नाही, मला काही अडथळे येत नाहीयेत. मला कार्यकर्त्यांनी आणि माझ्या मतदार बंधूंनी सगळ्यांनी मला चांगली मदत केली आणि त्याचा मला खूप अभिमान आहे. म्हणजे मी कुठेच प्रचाराला जात नाही, पण सगळ्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला पूर्णपणे मदत करू आणि तुम्हाला नक्कीच निवडून काढू. आपल्यासोबत आहेत बबली राणे. बबली राणे हे ओसरगावचे माजी उपसरपंच देखील आहेत आणि सामाजिक कार्य हीच त्यांची ओळख आहे. बबली राणे हे चंदना राणे यांचे पती आहेत. बबली साहेब, विजयाची खात्री कितपत? 100% या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने माझ्या बायकोला उमेदवारी दिली, या परिवारामध्ये या पक्षामध्ये सामील करून घेतली. त्याबद्दल मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, या 3 गावातल्या मतदारांचा, कार्यकर्त्यांचा मी आदर, सन्मान, मान सन्मान, किंमत, इज्जत ठेवली. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सगळे ठाकरे सेनेचे काही जे गद्दार होते ते फुटून गेले, पैशाला विकले गेले, दबावाला आमिषाला बळी पडले. पण एकमेव कळसुली विभाग हा मनोहर मालणकर असतील, सौ प्राची रुपेश आंबडोसकर असतील, या ठिकाणी सौ चंदना चंद्रास राणे, कळसुली विभाग हा मशालाचा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आम्ही कायम सदैव प्रामाणिकपणे राहिलो. आणि पहिला सिंधुदुर्ग जिल्ह्यातला हा तिन्ही आम्ही पॅनल टू पॅनल मतदान, या 3 गावातले लोक मतदार ह्या मशाल चिन्हाला निवडून देणार आणि हा विजय आम्ही सरळ कणकवली तालुक्यातला, जिल्ह्यात नव्हे तर मातोश्रीला आम्ही विजय संपादित करणार. कारण आम्ही लोकशाही जिवंत ठेवली. कारण आम्ही जर गद्दार निघालो असतो, आम्ही जर पैशाला विकले गेलो असतो, तर ही लोकशाही जिवंत राहिली नसती. मतदारांना मतदार करण्याची संधी राहिली नसती. निवडणुकीत हार जीत असते, त्याप्रमाणे या ठिकाणी आम्ही मतदारांचा आदर ठेवला. मतदारांचा आदर ठेवल्याप्रमाणे आम्ही निवडणूक ही कोणत्याही परिस्थितीत बिनविरोध करायला दिली नाही. कारण आमचे मतदार मुठभर मावळे घेऊन आम्ही लढतोय, झुंजतोय आणि 100% आम्ही रडणार नाही, आम्ही लढणार. आणि या ठिकाणी मशालीचा विजय तिन्ही उमेदवारांचा मातोश्रीला आम्ही अर्पण करणार. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. अनेकांनी गद्दारी केली आहे, तरीसुद्धा निष्ठावंत शिवसैनिक आणि कार्यकर्ते आणि खास करून मतदार यांच्या जीवावरती आम्ही ही निवडणूक नक्कीच जिंकून दाखवू, असा विश्वास उबाटा शिवसेनेचे हे सर्व उमेदवार, त्यांचे कार्यकर्ते करीत आहेत. कॅमेरामन मकरंद निमनकर सोबत स्वप्नील बरवडेकर, कोकण लाईव्ह, कणकवली.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत वेंगुर्ले तालुक्यातील उबादांडा जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचा प्रचारात झंझावात पाहायला मिळतोय. भाजपचे जिल्हा परिषदेचे उमेदवार मनवेल फर्नांडिस व पंचायत समितीच्या उमेदवार साक्षी नार्वेकर यांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळतोय. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या रणधुमाईला सुरुवात झालेली आहे. सर्वच ठिकाणी प्रचार यंत्रणांना वेग आलेला आहे. प्रत्येक उमेदवार जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे आपापल्या भागामध्ये प्रचार यंत्रणा प्रभावीपणे राबवताना आपल्याला दिसत आहे. मी आत्ता आहे उबादांडा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार मनवेल फर्नांडिस, त्याचप्रमाणे याच उबादांडा पंचायत समितीमध्ये नार्वेकर मॅडम या ठिकाणचे उमेदवार आहेत आणि त्यांनीसुद्धा आज प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत आता दोन्ही उमेदवार आहेत. आज त्यांनी जवळजवळ प्रचार यंत्रणा सुरू झाल्यापासून प्रत्येक घरोघरी संपर्क करणे, त्याचप्रमाणे प्रत्येक गाठीभेटी घेणे, उमेदवारांच्या प्रत्येक घरोघरी जाणे ही त्यांची प्रचार यंत्रणा सुरू आहे. आणि बरेच कार्यकर्तेसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत जे महायुतीचे अधिकृत उमेदवार मनवेल फर्नांडिस आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय? तुम्ही महायुतीचे उमेदवार आहात आणि कशी प्रचार यंत्रणा राबवली जाते? देशाचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राणेसाहेब यांच्या आशीर्वादाने आणि आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, तसेच महायुतीचे शिवसेनेचे नेते दीपकभाई केसरकर, आमचे पालकमंत्री नितेशभाई राणेसाहेब, तसंच जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि माझे सर्व तमाम कार्यकर्ते यांच्या आशीर्वादाने मी गेले 25 वर्ष ह्या मतदारसंघात काम करत असल्या कारणाने लोकांच्या मध्ये परिचित आहे मी आणि लोकांचा मला वाढता पाठिंबा मिळत आहे. तर तसंच मी जी आमची उर्वरित कामं राहिलेली आहेत विकासाची ती मी करण्याचे सर्व प्रयत्न करीत आहे. गेली अनेक वर्ष तुम्ही राजकारणामध्ये आहात आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुमचं कार्य सुरू आहे. तालुक्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतंय. तर काय सांगाल, कसं आवाहन कराल मतदारांना? मतदारांचे जे काही प्रश्न असतील, पाण्याचे असतील, लाईटीचे असतील, रस्त्याचे असतील, ते सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन. अनेक विकास निधी या उबादांडा मतदारसंघात आलेला आहे. यापूर्वीसुद्धा अनेक विकास निधी आलेला आहे. तर काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही पुढे जी प्रलंबित कामे आहेत त्यासाठी काम कराल? प्रलंबित कामं जी आहेत ना ती पहिली पूर्ण करणार. तसंच इतर पर्यटनदृष्ट्या काय जे होईल तेवढे मी प्रयत्न करत राहीन. निश्चितच पर्यटनाचा विषय आला म्हणून मोठा समुद्रकिनारा या उबादांडा, नवाबाग ह्या भागात लाभलेला आहे. पर्यटनदृष्ट्या सध्या पर्यटनाचा विकास वाढ होत आहे. यासाठी काही प्रकल्पांसाठी आपण प्रयत्न करणार आहात? नक्कीच. महायुतीच्या ह्याच्यातनं आपण प्रयत्न करणार. निश्चितच पर्यटन असेल किंवा जी प्रलंबित कामं आहेत ती पूर्ण करण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. आपल्यासोबत उबादांडा या भागातील ज्या उमेदवार आहेत, महायुतीच्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत त्या नार्वेकर, त्यासुद्धा आपल्यासोबत आहेत. तुम्ही नार्वेकर कुटुंबियातले आहात. तुमच्या सासऱ्यांचं मोठं काम या उबादांडामध्ये आहे. तर काय वाटतं तुम्हाला, त्याचा फायदा होईल का? हो, नक्कीच होईल. माझ्या सासऱ्यांनी इकडे उबादांड्यावर भरपूर लोकांना मदत केलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा नक्कीच मला फायदा होईल. निश्चितच या ठिकाणी नार्वेकर कुटुंबियांचा सुद्धा मोठा जनसंपर्क या उबादांडामध्ये आहे. त्याच्यामुळे हे दोन्ही उमेदवार या मोठ्या संख्येने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केलेला. आपल्यासोबत काही कार्यकर्ते सुद्धा आहेत, कार्मिस जे आपल्यासोबत आहेत. तुम्ही सुद्धा आज प्रचार यंत्रणा राबवतायत, या उमेदवारांबरोबर आहात. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय? पालकमंत्री नितेशजी राणे, खासदार राणेसाहेब आणि ह्या भागाचे सलग 4 वेळा निवडून आले आमदार दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून मनवेलजी फर्नांडिस जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती गण मधून साक्षी नार्वेकर यातून उभ्या राहिलेल्या आहेत आणि प्रचंड प्रतिसाद या मतदारसंघात भेटत आहे. मच्छीमारांचे बरेचसे प्रश्न आणि बऱ्याचशा या भागात जो पर्यटनाला जो वाव पाहिजे असतो तो सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या माध्यमातून
राज्यात केंद्रात सत्ता असल्या कारणाने आणि ह्या भागाचे आमदार असल्या कारणाने आणि खासदार राणेसाहेबांच्या माध्यमातून या दोन्ही सीट आपण भरघोस मताने निवडून आणणार याची पूर्ण आपले युतीच्या माध्यमातून ह्या भागात आपण जोरदार प्रयत्न करत आहोत आणि ते आम्ही जी काय उर्वरित कामं आहेत, मच्छीमार बांधव असू, शेतकरी बांधव असू, ती पर्यटनच्या दृष्टीने आम्ही त्याचा योग्य त्याची हे घेऊन आम्ही त्याचा विकासात्मक कामावर भर देणार आहोत. निश्चितच कार्यकर्ते सुद्धा विश्वास व्यक्त करत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी नवनिर्वाचित नगरसेविका आहेत. तुम्ही सुद्धा या ठिकाणी भाजपकडून निवडून आलेलं होतं नगरपालिकेवर. आता तुम्ही उभादांडा या प्रचार यंत्रणा राबवत आहेत. कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगा? नमस्कार. जो आपल्या भाजपकडून मनोहर फडणवीस आणि शिवसेनेकडून साक्षी नार्वेकर ह्या दोन्ही उमेदवार राहिले आणि त्यांना जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. महायुती असल्यामुळे सगळेच कार्यकर्ते चांगले सहकार्य करत आहेत आणि मेहनत पण तशीच घेत आहेत आणि त्याचे रिझल्ट आम्हाला 9 तारीखला नक्कीच भेटणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त जनतेने 7 तारीखला या दोन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या, एवढीच. दोन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या असं आवाहन करण्यात आलेलं आहे. निश्चितच वाढता पाठिंबा जो मिळतोय उमेदवारांना, त्यावरून निश्चितच मतदारांची साथ मिळेल असा विश्वासही या ठिकाणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत रेडी जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीची प्रभावी प्रचार यंत्रणा पाहायला मिळाली. या मतदारसंघाचे जिल्हा परिषदेचे भाजपचे उमेदवार प्रितेश राऊळ व शिरोडा पंचायत समितीच्या उमेदवार शीतल साळगावकर यांना मतदारांचा वाढता पाठिंबा पाहायला मिळतोय. यावेळी विकास कामांच्या जोरावर महायुती विजयी निश्चित असल्याचं राऊळ यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी रेडीत प्रचार यंत्रणेत सहभाग घेतला. उमेदवार आहेत. दुसऱ्या वेळी हे या मतदारसंघात उभे राहिल्या जिल्हा परिषदसाठी. प्रितेश राऊळ, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय? या संपूर्ण प्रचार यंत्रणा तुम्ही राबवली जाते. आज खुद्द जिल्हाध्यक्ष तुमच्यासाठी मैदानात उतरलेले आहेत, काय सांगाल? सर्वप्रथम मी आभार मानतो ते या महायुतीचे शिल्पकार आदरणीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणेसाहेब, त्याचप्रमाणे महायुतीमध्ये सर्व आमचे घटक पक्ष जे सर्व वरिष्ठ नेते, त्याचप्रमाणे आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, आदरणीय आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमच्या या भागाचे आमचं आमदार आदरणीय दीपकभाई, त्याचप्रमाणे कुडाळ मालवणचे आमदार आदरणीय निलेशजी राणेसाहेब, त्याचप्रमाणे आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंत साहेब, ते सर्वच भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचे आमचे सर्व पदाधिकारी, वरिष्ठ नेते आणि स्थानिक पातळीवरती सर्व मेहनत घेणारे सुद्धा आमचे तालुका पातळीवरचे नेते यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांच्यामुळे आज मला दुसऱ्यांदा संधी जिल्हा परिषदमध्ये निवडणूक लढवायची या ठिकाणी मिळते आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज भारतीय जनता पार्टीकडून मला उमेदवारी या ठिकाणी मिळालेली आहे आणि ही उमेदवारी मिळत असताना बरेच जण इच्छुक असताना सुद्धा त्यांनीसुद्धा आज माझ्यासाठी कुठेतरी त्याग केला आणि तो त्याग केला असताना सुद्धा आज ते पण माझ्याबरोबर एक दिलाने, एक मताने सर्वजण या ठिकाणी या प्रचार यंत्रणेत सहभागी होत आहेत. त्यांचं खरोखर त्यांचं ऋण मी कधी विसरणार नाही. आणि आज आम्ही गेली 2 ते 3 दिवस या ठिकाणी प्रचार करतोय. आपल्या रेडी पंचायत समिती असू दे किंवा आरवली शिरोडा पंचायत समितीमध्ये, यामध्ये सर्वच जण कार्य करते. त्यामध्ये आपले महायुतीचे वरिष्ठ नेते असतील किंवा आपले सर्व ग्रामीण भागावरचे सर्व बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख किंवा सर्व यंत्रणा आणि आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सर्व माझे मित्रपरिवार या ठिकाणी घरोघरी जाऊन प्रचार करताय. एक चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदारांचा आम्हाला मिळत आहे. जी आम्ही कामं केलेली आहे आणि जी आम्ही करणार आहोत त्याचं पूर्ण आश्वासन किंवा वचननामा आम्ही लोकांसमोर ठेवलेला आहे. आणि नक्कीच केलेल्या विकास कामावरती आणि दिलेल्या वचननाम्यावरती नक्कीच आम्हाला खात्री आहे की मतदारांचा कौल हा नक्कीच आमच्या महायुतीच्या बाजूने एकतर्फी होणार, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि दुसरा विषय, जे काही आमच्या समोर मतदारांचे विषय येतात त्यामध्ये सुद्धा आम्ही त्यांचं शंकेचं निरसन, कारण जर निवडणूक म्हटली तर आपल्याला लक्षात येतं की विरोधक हे उलट्या पद्धतीने प्रचार करत असतात, पण त्यांच्या संख्येचं सुद्धा निरसन आमचे सर्व कार्यकर्ते, नेते या ठिकाणी करत आहेत. आणि आज सुद्धा एक खूप समाधान वाटते की आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे आमचे भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष परब साहेब आज या ठिकाणी आम्हाला एक पाठबळ देण्यासाठी आमच्या ग्राउंड लेवलवरती उतरून
आमच्या साथीला साथ देऊन या ठिकाणी काम करतायत हे बघून सुद्धा आज तुम्हाला नक्कीच सांगतो की आमचा विजय हा निश्चित आहे. 9 तारीखचा जो गुलाल आहे तो आम्ही सर्वांना सोबत घेऊन ज्येष्ठांचं आशीर्वाद घेऊन आणि सहकार्यांचं मार्गदर्शन घेऊन नक्कीच हा गुलाल आम्ही 9 तारीखला उडवणार आहोत. निश्चित 9 तारीखला गुलाल असेल. दुसऱ्या उमेदवार आपल्यासोबत आहेत ते शीतल साळगावकर या शिवसेनेकडून उमेदवारी आहे, महायुतीच्या उमेदवार आहेत. काय सांगाल तुम्ही सुद्धा या ठिकाणी उभे आहात, कसा प्रतिसाद आहे? आज आम्हाला जी उमेदवारी जाहीर झाली वरिष्ठांकडून त्यांचे पहिले मी आभारी आहे. आणि त्याचप्रमाणे जसे मला जिल्हा परिषदसाठी युवा नेतृत्व मिळालं आहे, आमचे प्रितेश राऊळ त्यांच्यासोबत काम करताना एवढा चांगला प्रतिसाद मिळतो आहे आम्हाला की निश्चितच आम्ही दोघेही मिळून उद्या 9 तारीखला आम्ही जिंकूच, 100% जिंकू. आणि तसंच आम्ही आमच्या ह्या मतदारसंघात 100% कामांचा प्रयत्न करून कामं करण्याची मी 100% ग्वाही देते. आणि जे काही प्रश्न असतील, पाण्याचे असेल, रस्त्यांचे असेल, ते आता 50% आमच्याकडनं प्रयत्नाने झालेलेच आहेत महायुतीतनं. आणि तसेच आम्ही पुढे असंच 100% देऊ. आणि खरंच मला चांगला प्रतिसाद आहे. तसंच प्रितेश यांना पण इथे मतदारसंघात आमच्या चांगला प्रतिसाद मिळतो आहे. म्हणजे आम्हाला नक्कीच 9 तारीखला आमचे तिन्ही उमेदवार जिंकून येण्याचं 100% मी सांगते. निश्चितच ते 9 तारीखला गुलाल आपलाच असेल असा विश्वास सर्वांनीच व्यक्त केलेला आहे. या ठिकाणी महायुतीच्या प्रचार यंत्रणेला मोठा प्रतिसाद हा रेडी मतदारसंघात मिळत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याचा जो निकाल आहे तो 9 तारीखला निश्चितच स्पष्ट होईल. मात्र आता तरी प्रचार यंत्रणेत आघाडी ही या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांची आपल्याला पाहायला मिळते. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. महायुतीत काही लोक गडबड करायच्या प्रयत्नात आहेत असं गंभीर विधान आमदार निलेश राणेंनी वेंगुर्लेत केलं आहे. पाहूयात. महायुती जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात आपल्यासोबत निलेश राणे आहेत. आज तुम्ही उमेदवारांची चर्चा केली आहे, काही समस्या उमेदवारांनी आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. काय सांगितलं, काय मार्गदर्शन केलं? तर काय सांगितलं ते तुम्ही आता माझ्या मनोगतामध्ये ऐकलं असेल, परत काही रिपीट करणार नाही. काही व्यथा आहेत त्यांच्या. महायुतीमध्ये काही लोक गडबड करायच्या प्रयत्नात आहेत असं दिसतंय प्रथमदर्शनी. आता खोलात जाऊन कोण आहेत ते, कशासाठी करतायत, नेमकं काय घडवायचं आहे हे आता आम्ही बघतोय. कारण का मी असेन, पालकमंत्री नितेश राणे असतील, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकरजी सावंत असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, हे आता आम्ही सगळे एकत्र मिळून ही महायुती आम्ही तयार केली. चांगल्या वातावरणात चांगला त्याचा इफेक्ट यावा म्हणून आम्ही हे सगळं चांगलं झालं जे काही घडलं ते. आता कशासाठी काही लोक धडपड करतात मला काय समजायचं कारण नाही. ते आयडेंटिफाय झालेत कोण कोण आहेत ते. मी आता पक्षश्रेष्ठींना, भारतीय जनता पक्षाच्या आणि पालकमंत्रींना पण सांगणार आहे की असे लोक आहेत, कारण नसताना उगाच वातावरण खराब करत आहेत. तर ती आत्ताच जर परिस्थिती आटोक्यात आली आणि मला वाटतं पालकमंत्र्यांनी लक्ष घातलं की ते 100% आटोक्यात येणार परिस्थिती. त्याच्यामध्ये काय मला वेगळं प्रॉब्लेम वाटत नाही. तिसरी शक्ती आहे असं आपण पण म्हटलं होतं आणि मागे जिल्हा बँकेचे अध्यक्ष त्यांनी सुद्धा ही तिसरी शक्ती त्रास देते या मतदारसंघात असं म्हटलेलं आहे. काय मी बघा तिसरी शक्ती वगैरे म्हणणार नाही. तिसरा असतो ना तो शक्तिवान नसतो, 1 नंबरच शक्तिवान असतो. हे तिसरे विसरे कोण आहेत आम्हाला माहीत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगितलं हे स्वतःला जे कोण आजमावायला उतरतात ते कोणाचेच नाहीत. लक्षात घ्या. जे महायुती म्हणजे दोन्ही पक्षांची महायुती, तिन्ही पक्षांची महायुती, बरोबर आहे ना. मग आता जे कोण तुम्ही म्हणतायत तिसरे आलेत, शक्ती मी मानत नाही. शक्तिवान आम्ही भरपूर बघितले. ह्याला शक्तिमान म्हणत नाही किंवा ह्याला शक्ती म्हणत नाही. हे कुठेतरी न्यूसन्स, उपद्रव, हे उपद्रव मूल्य जे आहेत ना, ह्या घटनेतून जे काय दिसत आहेत ते, ज्यांना उपद्रव घडवायचा आहे ते काही शक्ती होऊ शकत नाही ना ती. आणि त्यांना कोणाशीच आस्था नाही आहे असं जे मला दिसतंय ते. आमच्या पक्षाशी असायचं काय कारण नाही, पण इवन भारतीय जनता पक्षामध्ये राहूनसुद्धा त्यांना भारतीय जनता पक्षावर आस्था नाही आहे असं दिसतंय. कारण का नाहीतर हे घडलंच नसतं ना. मीच स्वतः कोणतरी आहे असं समजून जर कोण मैदानात उतरलं असेल तर तो कोणाच्याच पक्षाचा नसतो, कुठल्याच पक्षाचा तो कार्यकर्ता नाही किंवा प्रेम नाही. अशा लोकांना उचलून फेकून द्यायचं असतं. हे काही शक्ती वगैरे नसते, ही न्यूसेन्स व्हॅल्यू म्हणतात. या न्यूसेन्स व्हॅल्यूला उचलून फेकून देणार आम्ही. कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक घरात आमचं नातं आहे. येथील जनतेशी आमची नाळ जोडली आहे.
येथील विकासाची जबाबदारी आमची आहे. भविष्यात येथील सर्व समस्या मार्गी लागतील असा विश्वास भाजपचे जयेंद्र रावराणेंनी व्यक्त केला आहे. श्रावणी रावराणे यांच्या प्रचारार्थ गावभेट कार्यक्रमानंतर काय म्हणाले रावराणे पाहूयात. या मतदारसंघामध्ये कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. भाजपच्या पालकमंत्री नितेश राणेंच्या माध्यमातून झालेली विकास कामे आणि नारायणराव राणे कोकण सम्राटचा वरदहस्त आणि चाणक्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि महापुरुष देशाचा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या या महान कार्यामुळे सध्याची इलेक्शन एकदम सोपी आहे. जिथे जाऊ तिथे संपूर्ण भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या ज्या योजना आहे त्या अनेक योजना ज्या आहेत त्या प्रत्येक घराघरात पोचलेल्या आहेत आणि त्यामुळे प्रचार करायला एवढं सोपं जातं आहे. तर ज्या घरी जाऊ तिथे सगळे मोदी मोदी नितेशजी असंच करतात. त्यामुळे प्रचार हा एकदम दमदार चाललेला आहे. उमेदवार घरोघरी फिरतो आहे. मी स्वतः वाडीवाडीच्या खाळ्याच्या सभा घेतो आहे. पक्षाचे वरिष्ठ म्हणजे मंडल अध्यक्ष सुधीर नकाशे असतील किंवा बूथ असेल, शक्तीप्रमुख असेल, ही कार्यकर्त्यांची मोठी फळी ही प्रत्येक भागात घर न घर पिंजून काढतात आणि त्यामुळे हा विजय मोठ्या मताधिक्याने होणार आहे. या सगळे जर परिस्थिती बघितली तर समोरच्याचं डिपॉझिट जप्त होणार आहे अशा प्रकारचं सध्याचं वातावरण दिसत आहे. तुम्ही ह्या मतदारसंघाचं नेतृत्व केलं होतं, आता सुनबाई करत आहेत. तुमच्या माध्यमातून झालेली विकास कामे अनेक आहेत. आता काय प्रलंबित प्रश्न आहेत आणि ते कशा पद्धतीने सोडवले जातील? या मतदारसंघ कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघाचे नापणे गाव आहे. ते लहानपणापासून मी या नापणे गावाचा एक सदस्यच आहे. नापणे गावातल्या सगळ्या धर्मपंथांचं, मग बौद्ध समाज असेल, धनगर समाज असेल, वाणी समाज असेल, मराठा समाज असेल, हे माझे सगळे घरचे लोक आहेत आणि घरचे लोक असल्यामुळे माझ्या सुनबाईला राणेसाहेबांनी तिकीट दिल्यानंतर कळल्यानंतर तिथे एवढा जल्लोष झाला तर ते म्हणाले तुम्ही इकडे यायचीच गरज नाही. नापणे गाव हे माझं अगदी घरगुती संबंधातलं आहे. माझे मित्र वासू जैतापकर होते, अनेक आता सध्याचे लाड आहेत. ही सगळी ही जे माझ्याबरोबर अवतीभोवती जे सगळे ते माझे घरचे लोक आहेत आणि त्यामुळे या गावामध्ये पैकीच्या पैकी मतदान आम्हाला मिळेल अशी मी आशा बाळगतो. या गावामध्ये विकास कामं मी तालुक्याचा सभापती असताना केलेली आहेत, जिल्ह्याचा बांधकाम सभापती असताना केलेली आहेत. नितेशजी राणेसाहेबांनी तर अफाट केलेली आहेत. या गावामध्ये फक्त पाण्याचा प्रश्न आहे. तो पाण्याचा प्रश्न आमची तिकीट जाहीर झाल्यानंतर राणेसाहेबांनी जे जवळजवळ भरपूर म्हणजे 2-1.5 कोटी जे दिलेले आहेत ते कॉन्ट्रॅक्टच्या मार्फत आज कॉन्ट्रॅक्टरांशी सुद्धा मी चर्चा केलेली आहे आणि एक ट्रायल म्हणून या नापणे गावात पाणी नव्हतं पण ट्रायल म्हणून एका वाडीत म्हणजे धनगरवाडीमध्ये पाणी चालू केलेलं आहे आणि तिकडून प्रत्येक वाडी वस्तीवर ते पाणी चालू करत इलेक्शनचा निकाल आणि नळ पाणी योजनेचा निकाल एकदम लावून टाकणार. आपण पाहिली तर विरोधकांकडून ह्या निवडणुकीत भावनिक एक वातावरण निर्माण केलं आहे. त्याचा काय खरोखर या निवडणुकीवर परिणाम होईल काय वाटते? कसली त्यांची भावनिक काय येत नाही. भावनिक त्यांनी आयुष्यात काय केलेलंच नाही आहे. त्यांनी खरकट्या हाताने खरकट हात पण झाडलेला नाही आहे. नुसतं नाव काहीतरी स्वतःला ठेवून कोणतरी मग आईची आणि माईची उपमा देऊन काय उपयोग होत नसतो. मला पण लय साहेब म्हणून लोक बोलतात. पण कृतीत काय आहे? कृती केली पाहिजे ना. लोकांसमवेत राहिलं पाहिजे, लोकांच्या पाचवीला गेलं पाहिजे, बारशाला गेलं पाहिजे, लग्नाला गेलं पाहिजे, सत्यनारायणच्या पूजेला गेलं पाहिजे, गवळदेवाच्या पूजेला गेलं पाहिजे. कोण मेलं तर जाऊन विचारपूस करायला पाहिजे, त्याच्या प्रेताला हजर राहावं लागते. ते सगळे आम्ही प्रत्यक्ष इतक्या वर्ष तालुक्याचा कार्यकर्ता म्हणून निर्माण झाल्यापासून अख्ख्या तालुक्यात जाऊन करतो आहे. विकास कामापेक्षा लोकांची बांधिलकी माझ्याबरोबर आहे. मी कधी माझ्या गाडीची काच कधी बंद नाही. मी जमिनीवर पंक्तीत बसून जेवतो आजच्या तारखेला आणि कोकण सम्राट नारायण राणेंचं माझ्यावर वरदहस्त आहे. त्यामुळे मला कोणाची भीती वाटत नाही आणि राजकारणामध्ये कसा धक्का द्यायचा तो मला चांगला माहिती आहे. मी आतापर्यंत काही इलेक्शन हरलेलो नाही आहे आणि अख्ख्या तालुक्यात ते माहिती आहे की जयेंद्रराव राणे म्हणजे काय चीज आहे ती.
मी नुसतं बोलून दाखवते, प्रत्येक पहिलं काम करतो आणि नंतर बोलतो. राणेजी, उद्या सुनबाई तुमच्या निवडून आल्याच्या नंतर प्रथम प्राधान्याने कुठली कामं या गावातली घेतली जाणार आहेत आणि ती सोडवली जाणार आहेत? मी प्रथम या मंदिराचं उद्घाटन आहे. गावकऱ्यांनी आपल्या स्वतःच्या पैशातून एक अतिशय उत्कृष्ट असं हे इमारत मंदिर बांधलेलं आहे. मी आज या वाडीच्या अगदी नाक्यावरून मंदिराच्या दारातच आलेलो आहे आणि मंदिर म्हटल्यानंतर सगळ्या गावकऱ्यांच्या भावना असतात आणि ह्या मंदिराचा जो रस्ता आहे तो समोरचा आता संपूर्ण उद्घाटनच्या अगोदर तो रस्ता आम्ही करणार आहे आणि राणेसाहेब, पालकमंत्री राणेसाहेबांकडे तीर्थक्षेत्र विकासासाठी हे मंदिर बसवणार. हे माझं पहिलं काम असेल. नळ पाणी रस्ते योजना हे राणेसाहेब करतच आलेले आहेत, पण एक मोजकं काम गावाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांना शोभेल असं हे मंदिराचं काम पहिलं तीर्थक्षेत्र विकासासाठी एक भक्त निवास शेड असेल की त्यामध्ये जी योजनेमध्ये काय बसेल ते मी या ठिकाणी पहिलं काम सुनबाईला करायला लावणार. पालकमंत्री नितेश राणे यांनी फोंडाघाट विकासासाठी भरघोस निधी दिला, त्यामुळे सर्वात जास्त मताधिक्याने आम्ही महायुतीचा उमेदवार विजयी करू असा विश्वास शिवसेना उपनेते संजय आंगरे यांनी व्यक्त केला आहे. फोंडाघाट जिल्हा परिषदेमध्ये आता प्रचार यंत्रणा आहे ती अधिकच रंगून धरू लागली आहे. फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघातली बाबा हळदिवे यांच्या प्रचारासाठी आता रणांगणावर उतरली. मुलगी आहे माझी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य आहे त्या. काय सांगाल मॅडम, आता सध्या प्रचाराला जोर येतोय, रात्रंदिवस सध्या प्रचार सुरू आहे, काय परिस्थिती आमची चांगलीच आहे. आमचे दोन्ही महायुतीचे उमेदवार आहेत. जिल्हा परिषद मतदारसंघासाठी माझे वडील श्री बबन हळदिवे धनुष्यबाण चिन्हावरती उभे आहेत. तसेच आमच्या या पंचायत समिती पवन भालेकर हे कमळ चिन्हावर उभे आहेत. तसेच आमच्या लोरा पंचायत समितीमध्ये मानसी मराठे ह्या कमळ चिन्हावरती उभे आहेत. हे आमचे तिन्ही महायुतीचे उमेदवार आहेत. आणि त्याचप्रमाणे तुम्ही बघाल तर बऱ्याच ठिकाणी आमचा जोर असा वाढत, तुम्ही कार्यकर्त्यांची ते गर्दी पाहू शकता. आम्ही 2 विभागामध्ये प्रचार करतोय, पण कार्यकर्त्यांचा उत्साह खूप दांडगा आहे आणि घरोघरी प्रतिसाद पण चांगला आहे. पालकमंत्र्यांचा जिल्हा आहे आणि पालकमंत्र्यांचा हा विधानसभा मतदारसंघ देखील आहे. फोंडाघाटमध्ये पालकमंत्र्यांचं जास्त करून खास करून लक्ष असतं. कोणकोणती विकास कामं त्यांच्या माध्यमातून झाली आहेत? जर पालकमंत्र्यांच्या विकास कामांचा जरी पाढा वाचायला सुरुवात केला तर जवळजवळ सकाळ होईल. बारीक जरी आम्ही छोट्या कामांचा विचार केला तर थोडक्यात मी तुम्हाला मोठी कामं सांगते. हालीच आमचा इकडे जो घाडगेवाडीचा रस्ता झालाय तो 2,40,40,00,000 झालाय. आताच आचारसंहिता लागण्यापूर्वी त्याच तिकडचा मी बंधारा घेतलाय 35 लाखाचा. त्याचप्रमाणे जे मुख्यमंत्र्यांच्या एकदिवसीय सरपंच यांच्या ज्या हस्ते ते उद्घाटन झालं, आमचं जे पशु वैद्यकीय दवाखाना आहे तो पण म्हणजे कनेडी नंतर सर्वात उत्तम असा पशुवैद्यकीय म्हणजे दवाखाने तर असतातच, पशुवैद्यकीय दवाखाना जो आहे तो पालकमंत्र्यांच्याच निधीतून उपलब्ध झालाय. त्याप्रमाणे आमच्या रस्त्याचं रुंदीकरणाचं काम असो ते पण झाले. पुलं आता आमचं पूल पाडताय तुम्हाला माहितीच आहे, ते पण काम आमच्या पालकमंत्र्यांच्याच कारकिर्दीमध्ये झाले. वाडीवाडीतली आणि गल्लोबळातली कामं मी ते सांगायला सुरुवात केली ते त्यांना वेळच अपूर्ण पडेल. निश्चितच पालकमंत्र्यांच्या माध्यमातून खूप तुम्ही देखील ह्या गावामध्ये दांडगा जनसंपर्क आहे तुमचा, काय नेमकी परिस्थिती उत्तम आहे. आमचे दोन्ही उमेदवार जिंकून आलेलेच आहेत. म्हणजे पवन भालेकर असून दे किंवा आमचा मामा हळदिवे असून दे, हे दोन्ही उमेदवार लोकांमधले 24 तास लोकांमध्ये राहतात. त्यांना अडीअडचण धावत जाणारे आहे. या ग्रामीण भागात ज्या निवडणुका असतात त्या वैयक्तिक संबंध बऱ्यापैकी चालतात. पक्ष तर आहेच, पण त्या वैयक्तिक संबंधावर त्या चालतात, त्याच्यावर मतदान होतं आणि त्यामध्ये आमचे दोन्ही उमेदवार उजवे आहेत इतर उमेदवारांपेक्षा. त्यामुळे 100% आमचा विजय नक्की आहे. फक्त मताधिक्य किती याचाच अडचण आहे, किती होईल याचा विचार करायचा आहे, बाकी काही नाही. परिषद मतदारसंघामधून फोंडामधून बहुसंख्य आता कार्यकर्ते सांगतात की हळदिवेच विजय होतील, काय नेमकी परिस्थिती? महायुतीच्या निकषाप्रमाणे आपल्याला 2 जिल्हा परिषद सुटलेल्या होत्या, एक जाणवली आणि फोंडाघाट. एक जाणवली आपली बिनविरोध झाली आणि ही आता माजी सभापती बबन हळदिवे हे जिल्हा परिषद लढवतात. हा बबन हळदिवेंचा विजय हा 100% विजय आहे. कारण का बबन हळदिवे हे सर्वसामान्यातले नेते आहेत. म्हणजे मी जिल्हा परिषद सदस्य झालो, हे बबन हळदिवे यांनी माझा प्रचार केला. माझ्या बाजूला संदेश पटेल आहेत, त्यांचा बबन हळदिवेंनी प्रचार केला. माझी स्वर्गवासी सुदन बांदोडेकर आहे, त्यांचा प्रचार केला. म्हणजे बबन हळदिवेंचं एक व्यक्तिमत्व असं आहे की गोरगरिबांच्या किंवा कोणाच्या चुलीपर्यंत जाऊन प्रचार करणारा हा मामा, त्याचं नावच मामा आहे. आणि त्यांना असा दांडगा जनसमुदाय असं त्यांची ओळख करून द्यायची गरज नाही. त्यात करून इथे विद्यमान आपले पालकमंत्री आहेत, त्यांचा ह्या फोंडा गावावर पूर्णपणे होल्ड आहे. त्यांचा विशेष प्रेम आहे. म्हणजे राणेसाहेब म्हणजे माजी
मुख्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान नारायण राणे साहेब यांचं पण पूर्वीपासून फोंडा गावावर प्रेम आहे. म्हणजे ज्यावेळी सुधन बांद्रेकर सभापती झाला, त्याच्यानंतर आमचे मामा सभापती झाले, म्हणजे जे पद द्यायचं असेल ते पहिले फोंडा काढला देतात किंवा जे विकास काम करायचं असेल ते फोंडा काढला देतात. म्हणजे राणे साहेबांचा बालेकिल्ला आहे. म्हणजे ज्यावेळी सुधन बांद्रेकर जिल्हा परिषद सदस्य होते, मंगला गुरव होती, संदेश पटेल होते, मी हा राणे साहेबांचा बालेकिल्ला असलेला जिल्हा परिषद सदस्य आहे. त्याच्यामुळे मामा हळदिवे निवडून येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. त्याच्याबरोबर आपले पवन भालेकर पंचायत समितीला इकडे आहेत आणि तिकडे मानसी मराठे आहे. हे तिन्ही उमेदवार सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या चांगल्या मतदैक्याने पहिल्या मतदैक्याने निवडून येतील एवढी मला माझा विश्वास आहे. पालकमंत्र्यांना हे गिफ्ट असेल 100%. पालकमंत्री म्हणतील की हा 100% म्हणजे आपला महायुतीचा उमेदवार कसा निवडून येतोय हा तुम्ही ज्वलंत उदाहरण दिला असं 100% सांगतील. तुम्ही देखील काय प्रतिसाद मिळतो? उत्तम प्रतिसाद आहे. आम्ही आता घरोघरी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. दुपारपासून आम्ही प्रचारात हे जे तुम्हाला कार्यकर्त्यांचं वलय दिसतंय हे आम्ही मिळवलेलं आणि आग्रे साहेबांचं काम केलेलं किंवा नितेश राणे आपले पालकमंत्री साहेब आहेत यांनी केलेल्या कामाचं बक्षीस आता दिसतंय किंवा कोण आहे ते कार्यकर्ते दिसतात. हे आमचं वैभव आहे, आग्रे साहेबांचं वैभव आहे. त्यांच्या जीवावर आम्ही इलेक्शन लढवत आहोत. आपले पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि आग्रे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही हे इलेक्शनला मी सामोरा जातो. मी आता 3 वर्ष झाली ग्रामपंचायत सदस्य आहे. त्यामुळे मला प्रशासनाचा चांगला अनुभव आहे आणि नक्कीच जनता मला भरघोस मताने विजयी करेल असं मला आशा आहे. मॅडम, तुम्ही सरपंच आहात गावच्या, तुम्हाला अनुभव आहे, गेल्या वेळी तुम्ही निवडणूक आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही प्रचारासाठी खास करून फिरता, एक महिला देखील आहात, काय वाटतंय? आपल्या या आता जिल्हा परिषद पंचायत समिती मतदान आमचे 3 उमेदवार उभे आहेत. तर तिन्ही उमेदवार फार ऍक्टिव्ह आहेत, काम करतात. आता आमचे सदस्य ग्रामपंचायत खूप ऍक्टिव्ह आहेत. पुढच्या कामाला हे धरतात की असं ना का झालं नाही तसं, म्हणजे कामाचे आहेत एकदम. म्हणून त्यांना आता पुढे पद मिळालं आहे पंचायत समितीचं. आणि मामा आता घरोघरी पोचलेले आहेत. मामा 5 मिनिटं एका ठिकाणी कुठेही दिसणार नाही तुम्हाला. कोणाचा काही प्रॉब्लेम असू दे, कोण पडलेलं असू दे, भांडणं असू दे, तिथे ते धावून म्हणजे रात्रंदिवस ते त्यांच्या मतीला जाणारच धावून. असे आमचे 3 उमेदवार घरोघरी पोचलेले आणि त्यांचा नक्की विजय होणार हे आम्हाला माहितीच आहे. निश्चितच हा जो जिल्हा आहे, सिंधुदुर्ग जिल्हा आहे, पालकमंत्री जिल्हा नितेश राणे यांचा आहे. आणि हा जो फोंडा गाव आहे, खास पालकमंत्र्यांचं याकडे लक्ष असतं आणि त्यामुळे निधी देखील जास्त या पालकमंत्र्यांनी या फोंडा गावामध्ये दिलेला असं येथील स्थानिकांनी सांगितलं. त्यामुळे निश्चितच पालकमंत्र्यांना जास्त मताधिक्य देऊन हा महायुतीचा उमेदवार विजयी होईल असं येथे संजय आगरे यांनी सांगितलं आहे. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. जिल्हा परिषद व पंचायत समितीवरती महायुतीची निर्विवाद सत्ता येईल असा विश्वास भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी व्यक्त केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेचा भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपब्लिकन या युतीला अत्यंत चांगल्या प्रकारचा पाठिंबा आहे. आणि हा पाठिंबा आहे असं केवळ आम्ही म्हणत नाही, तर आपण जिल्हा परिषदेच्या 50 जागा आणि पंचायत समितीच्या 100 जागा यांच्यासाठी उमेदवारी अर्ज भरले. आणि मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे यापैकी महायुतीच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या 8 जागा आणि पंचायत समितीच्या 17 जागा अशा तब्बल 25 जागा ह्या बिनविरोध झालेल्या आहेत. त्यामुळे लढाई खरं तर चालू असतानाच निम्म्याहून जास्त लढाई भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या युतीने जिंकलेली असं मला वाटतं. त्यामुळे उर्वरित ज्या जागांवर लढती चालू आहेत त्या सगळ्या जागांवर भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीला चांगल्या पद्धतीचा विजय मिळेल यामध्ये कुठलाही संदेह नाही. संपूर्ण जिल्हाभर या महायुतीच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही मंडळी फिरत आहोत. माझ्यासोबत आमच्या महिला जिल्हाध्यक्षा श्वेताताई कोरगावकर आहेत, दोंडी चिंदरकर आमचे तालुकाध्यक्ष, सगळी मंडळी आहेत. आज मालवण तालुक्यामध्ये आमचा प्रवास होता. तर अशा पद्धतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये युतीसाठी पोषक वातावरण आहे. आणि सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली 1997 पासून जिल्हा परिषद असेल आणि पंचायत समिती असेल याच्यावर त्यांचं वर्चस्व, नेतृत्व या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेने त्यांना करण्याची संधी दिलेली. आणि यावेळी सुद्धा सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली युती झाली आहे. चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन आहे. आपले पालकमंत्री सन्मान्य नितेश राणे असतील, आमदार निलेशजी राणे असतील, दीपकजी केसरकर असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून एक 100% युतीचा झेंडा आम्ही सगळ्या पंचायत समित्या आणि जिल्हा परिषद लावू. त्यामुळे चांगल्या विजयाचा विश्वास या ठिकाणी मला आहे. नाही, खरं तर निवडणूक म्हटलं की ते एक प्रकारचं युद्ध असतं आणि समोरच्या विरोधी पक्षाला कधीच त्यांचं आव्हान नाही असं म्हणणं म्हणजे त्यांना कमी लेखण्यासारखं आहे. आव्हान आहे, परंतु महायुतीच्या बाजूने, महायुतीच्या माध्यमातून केंद्र सरकारचे असतील, राज्य सरकारचे असतील किंवा जिल्हा स्तरावर इतक्या कामांचा
जोर सुरू आहे किंवा इतकी कामं सगळी पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे साहजिकच जनतेचा जो विश्वास आहे किंवा जनतेचा जो काही समर्थन आहे ते महायुतीला आहे. त्यामुळे कुठेतरी विरोधी पक्षाचा उत्साह म्हणण्यापेक्षा त्यांचा जो म्हणजे आपल्याला लढाईच्या ह्याच्यामध्ये आहे ते थोडंसं कमी प्रमाणात आहे असं म्हणावंसं वाटतं. आम्ही मोदीच्या माध्यमातून सन्माननीय सीएम साहेबांची देवेंद्रजींची सभा आपण आयोजित केली. त्याची मोठी तयारी सुद्धा झालेली होती. साधारणतः 10 ते 15,000 नागरिक या सगळ्या सभेसाठी येणार होते. दुर्दैवाने अजितदादांचं निधन झालं, त्यांना देवाज्ञा झाली आणि सभा कॅन्सल झाली. दिवस फार कमी आहेत आणि सगळ्या शेड्यूलमध्ये हा 3 दिवसाचा राष्ट्रीय दुखवटा असल्यामुळे पुढच्या काळामध्ये सीएम साहेबांची सभा होईल की नाही माहीत नाही. कदाचित त्याचं उत्तर नाही असं आहे, कारण तेवढा वेळ मिळणार नाही. पण यानंतर चव्हाण साहेब असतील, सन्मान्य पालकमंत्री असतील, राणे साहेब असतील यांच्या सभा मात्र नक्कीच सिंधुदुर्ग जिल्ह्यात. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. महायुतीत काही लोक गडबड करायच्या प्रयत्नात आमदार निलेश राणेंचं गंभीर विधान. निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावरच शिवसेना पुढे जाणार, विनायक राऊत यांचा विश्वास. आणि मंगेश लोके उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपात गेले, स्वप्नील रावराणे यांचा आरोप. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.